नमस्कार, मी लतिका महाराष्ट्र रेसिपीमध्ये मी तुमचं स्वागत करत आहे। आज मी तुम्हाला शंकरपाळ्या बनवून दाखवणार आहेत, पण त्याआधी चॅनलला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा। एकदम खुशखुशीत अशा आणि बरोबर माप, जर तुम्ही कोणी नवीन करणारा असाल तर त्यांना बरोबर मापानं बरोबर करता येईल आणि चांगल्या चवदार अशा होतील। जर ही व्हिडिओ बघितली तुम्हाला आवडली तर एक लाईक करा आणि कमेंट करा मला, आणि कमेंटमध्ये सांगा तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ती। तर त्यासाठी बघा एकदम साहित्य एकदम प्रमाण व्यवस्थित असावं। तर मी तूप गरम करून घेतलेलं आहे, तेवढ्यासाठी 1 वाटी तूप, 1 वाटी आपली जी चहाला वापरतो ते साखर मिक्सरला बारीक करून घेतलेली आहे, 1 वाटी दूध आणि थोडंसं मीठ आहे। आणि ह्यासाठी आपल्याला अर्धा किलो पीठ लागणार आहे। हा मैदा आहे, तर मैदा मी चाळून घेतलेला आहे। तर आता आपण बनवायला सुरुवात करूया। मी एक स्टीलचा टोप घेतलेला आहे, त्याच्यामध्ये बघा हलकंसं गुणगुण असं दूध आहे, हे 1 वाटी घेतलेला आहे। आणि 1 वाटी आपण मिक्सरला बारीक करून साखर घेतलेली आहे। जर तुम्हाला थोडंसं गोड जास्त पाहिजे असेल तर थोडीशी साखर वाढवली तरी चालते, त्यांना काय फरक पडणार नाही आहे। तर आता हे आपण गरम करून घेऊया। आता ही मी गरम करायला ठेवलेली आहे, त्याची आपण साखर बारीक केली होती ना मिक्सरला, ते आपण थोडीशी ह्याच्यात फक्त वितळून घ्यायचे। आणि तूप आहे ना ते मी गरम करून घेतलेलं आहे, त्यामुळे ते तूप गरम करायची गरज नाही आहे। कारण की जर आपण घट्ट तूप घेतलं तर ते जास्त होऊ शकतं, म्हणून मी तूप गरम करून घेतलेलं आहे। आता ह्याचं आपल्याला काय फक्त पाणी करायचं आहे। साखर वितळली की काढून घ्यायचं। दूध आणि साखर वितळलेली आहे बघा, तर आपण खाली काढून घेऊया। तर एक वाडगं घेतलेलं आहे आणि वाडग्यामध्ये हे आपण जे दूध आणि साखर एकत्र केली होती ती टाकून घ्यायची। आणि ही एकदम गरम तूप गरम केलं होतं, तर हे हलकंसं बघा गरम आहे। जरी तुम्ही तूप वितळलं नाही आहे तर तुम्ही जास्त कमी होऊ शकतात, आणि मग तेलामध्ये शंकरपाळ्यांना फुटतात, त्यामुळे बरोबर प्रमाण घ्यायचं। त्यासाठी मी हे गरम करून घेतलं होतं। आता ह्याच्यामध्ये आपल्याला मैदा टाकून घ्यायचं। तर तुम्हाला मी अजून एक गोष्ट सांगते की ही माझ्या वाटीचं प्रमाण आहे, तर तुमच्याकडे जर टोप असेल तर टोपाचं प्रमाण घ्या, जरा मोठी वाटी असेल तर त्याचं प्रमाण घ्या। कुठलं पण सेम प्रमाण सगळं घ्यायचं, कमी जास्त करायचं नाही। आणि तूप काय करायचं, वितळून घ्या। तूप कसं घट्ट असतं ना, तेला गरम करायला जर नाही गेलं तुम्ही गरम आणि डायरेक्ट टाकलं तर थोडं जास्त झालं तरी त्या शंकरपाळ्या तेलामध्ये फसाटतात, म्हणजे विरघळतात। त्यामुळे एक सेम माप करून घ्या, म्हणून मी तूप गरम करून घेतलं होतं। तूप, दूध आणि साखर हे आपण चांगलं असं मिक्स करून घेतलेलं आहे। तर ह्याच्यामध्ये आपल्याला थोडंसं मीठ टाकायचे। मीठ टाकल्यानंतर ना त्याची चव छान येते अशी बघा। आणि ह्यात आपल्याला जेवढं लागेल तेवढा मैदा घ्यायचा, पण मी मैदा अर्धा किलो चाळून घेतलेला आहे। आता ह्याच्यामध्ये आपण मैदा टाकून घेऊया। तर मैदा मी बारीक चाळणीनं चाळून घेतलेला आहे। चाळून घ्यायचा, 1 ते 2 वेळा चाळला ना, म्हणजे काय जर घाण असेल तर त्यात काय काडी कचरा असेल तर निघून जातो। त्यामुळे ह्या गोष्टी सगळ्या दिवाळीच्या गोष्टींना चाळून वगैरेच घ्यायच्या। आता ह्यात थोडं थोडं टाकून बघा आपल्याला हे घट्ट असं मळून घ्यायचं आहे, कारण हे अर्धा किलो लागल, हे प्रमाणाला बरोबर अर्धा किलोच लागतं। जर वाट्याचं प्रमाण जर लहान मोठं असेल तर तुम्हाला जास्त पण लागू शकतं। तर आता हे आपलं आहे ना हलकंसं गुणगुणं झालेलं आहे, एकदम हलकंसं। गरममध्ये तुम्ही कालवू नका बघा, मी आता हातानं कालवते त्यामुळे तुम्हाला कळालं असेल की थोडंसं थंड झाल्यानंतर कालवायचं। आणि हे जेवढं लागल ना मैदा टाकून तुम्ही करून घ्या। तर आता मी असा हा मैदा बघा मी अर्धा किलो घेतलेला आहे। आता ह्याच्यामध्ये मी थोडा थोडा टाकून मळून घेते। ह्याला बरोबर बघा अंदाजाने अर्धा किलो मैदा झालेला आहे। आता तुम्ही वाटीच्या प्रमाणे कोणते केलं की नाही त्या वाटीच्या प्रमाणे करा। मग अर्धा किलो लागेल, 1 किलो लागेल, जसं वाटी म्हणा, एखादा बारका छोटा टोप म्हणा, पण सेम माप घ्यायचं। मागे पुढे तुम्ही माप घेऊ नका। आणि शक्यतो तूप गरम करून घ्या, कारण तूप कसं आळलेलं जर असेल गरम केले की थोडंसं जास्त होतं। मग तुपाचं प्रमाण थोडंसं जर जास्त कमी जरी झालं ना तरीसुद्धा बघा त्याच्यामध्ये तेलामध्ये टाकल्यानंतर त्या वितळतील, फसटतात, अशा सगळीकडे पसरले जातात। आता बघा हे असं इतकं घट्ट मळायचं। तर ह्या जेवढं आहे ह्याच्यात काय पाण्याचा वापर केला नाही, नंतर आपण तुपाचा वापर करायचा नाही। थोडं थोडं मैदा टाकून आपण हे मळून घ्यायचं आहे चांगलं। तर आता बघा हे मी मळून घेते, तर अशा प्रकारे मळलं जातं बघा ते। आता हे कसं झालेलं आहे बघा। आता मी ह्याला थोडंसं अजून मळणार आहे आणि 5 मिनटासाठी, 5 ते 10 मिनटासाठी आपण हे झाकून ठेवायचे बघा। असं एकदम सगळा गोळा करून घेते आणि 10 मिनटं आपल्याला ह्याला झाकून ठेवायचं। बघा असा गोळा झालेला आहे एकदम, बघा असं एकदम मस्त होतो। आणि असं होतात बघा, हे बघा हे असं सुटतात।
त्यामुळे मी तुम्हाला सांगितलं की पिठामध्ये ना ह्या मैद्याच्या तूप जास्त जर झालं तर शंकरपाळ्या बिघडतात आणि खुसखुशीत होत नाहीत. तर तेवढ्यासाठी माप बरोबर घ्या. पाव किलोची तुमच्या जास्त जर माणसं असेल तर पाव किलोच्या मापानं 200 ग्रॅमच्या मापानं जरी सेम माप घेतलं, दूध साखर हे आणि पिठी साखर जरा गोडीला कमी असते, त्यामुळे आपली मोठी साखर मिक्सरला बारीक करायची. जर तुम्हाला खरंच गोडीला कमी पाहिजे असेल ना तरी पिठी साखर वापरली तरी तुम्ही चालेल, पण माप सेम घ्या. आता ही मी 10 मिनटासाठी बघा झाकून ठेवणार आहे. 10 मिनटं झालेली आहेत बघा, झाकून ठेवलं होतं. तर आपण ह्यातला थोडासा गोळा घेऊया आणि हातानं असं जरा बघा, हे पीठ आहे थोडंसं घ्यायचं, मोठा जास्त करायचं नाही आणि जास्त बारीक पण नाही, असं थोडंसं बघा हातानं ना आपण असं मळून घ्यायचं पीठ. तर आता मी ह्याचा गोळा करून घेते. थोडंसं असं आपल्याला जोपर्यंत आपण मळत नाही ना तोपर्यंत बघा असा गोळा बनत नाही त्याचा. तर बघा हे असा गोळा ना आता आपण हे लाटून घ्यायचं. तर लाटताना बघा थोडंसं जोर देऊन लाटायचं, असं साईडनं फाटलं ना तर बघा हे असं करायचं. कारण तुम्ही असं फाटतंय म्हणून तुम्ही जर सॉफ्ट जर दूध किंवा पाणी म्हणा हे म्हणा करून मळू नका, असंच करा. मग तुम्ही शंकरपाळ्या बघा माझ्या पद्धतीनं फक्त एकदा करून बघा, असं दाबून दाबून लाटून घ्यायच्या बघा. जास्त पातळ लाटायचे नाही, जास्त पण जाड लाटायचे नाही. तर बघा असं दाबून दाबून लाटून घ्यायच्या. पण आता ह्या अशा बघा चिरटल्या, ते मी कायचं दाबून दाबून दाखवते बघा असं, कारण की मी जर हे गोल करून करून दाखवलं ना तर तुम्ही करताना परत मला म्हणाल की हे आमचं चिरटत होतं. तर असं चिरटतात, तर त्याला असं आपण लाटत लाटतच दाबायच्या. आता ह्याचा आपण चौकोन करून घेऊया. चारी बाजून आपण चौकोन करून घेऊया, म्हणजे आपल्याला शंकरपाळ्या नीट कापता येतील. बघा असं आपण चौकोन करून घेतलेला आहे. आता हे चौकोन झाल्यामुळे हे साईडला जरी वाकडं तिकडं जरी जरा आलं तरी चालतंय बघा. आता ह्या कापून घ्यायच्यात. तुम्हाला छोट्या मोठ्या आकारानं तुमच्या कापा, पण मी तुम्हाला सांगितलेलं जास्त जाड जर तुम्ही केल्या तर वरून भाजतात, आतपर्यंत भाजत नाहीत. त्यामुळे ना मिडियम आकाराच्या करायच्या. मी तुम्हाला हातात घेऊन दाखवते, कुटभर करायच्या. त्या लहान मोठ्या तुमच्या आवडीप्रमाणे करा आणि छान होतात, एकदम खुसखुशीत होतात आणि चवीला छान होतात. फक्त साखरेचं प्रमाण जर गोड आवडत असेल जास्त टाका, थोडी साखर. पण ती दुधामध्येच तुम्ही टाकून मग गरम करा पहिलंच. म्हणजे 1 वाटीची असेल प्रमाण तर थोडंसं जास्त करा, कारण की ती साखर आपली पहिली मोठी आपण बारीक करणार तर ती गोड असते बघा. तुम्ही हे जर सुरीने नाही करता फिरक्यानं जरी केलं ना तरी चालेल, तुमच्या आवडीनं कशा बी प्रमाणे करा. पण जर तुम्ही कुणी नवीन असाल ना तर त्यांना हे मस्त शंकरपाळ्या जमतील आणि असे चांगल्या होतात बघा. हो का, एवढ्या जाड ठेवायच्या, जास्त जाड करायच्या नाही त्या आणि जास्त पातळ पण करायच्या नाही. शंकरपाळ्या थोड्याशा जाड पाहिजेतच बघा. अशा लय जाड केल्या का नाही तर त्या आतनं बघा भाजल्या जात नाही, त्या नुसत्या वरच्या वरच भाजल्या जातात आणि चिरटतात. आपल्याला कसं वाटतं की त्या चिरटल्यात म्हणजे खुसखुशीत आहेत, पण आतमध्येपर्यंत बघा भाजल्या पाहिजे. त्या तेल गरम करत ठेवलेलं आहे, ते आपण बघूया गरम झाले का. तर पीठ वर आलं का नाही की म्हणायचं तेल गरम झालेलं आहे. तर बघा आपलं पीठ वर यायला लागलेलं आहे, तर तेल आपलं चांगलं गरम झालेलं आहे. तर जास्त असं गरम कडक असं करायचं नाही आहे. तर आपण आता शंकरपाळ्या टाकून घेऊया. का वर आले आहे पीठ, तर ह्याच्यामध्ये आपण आता शंकरपाळ्या टाकून घेऊया आणि असं थोडं थोडंसं तेल असं वरून हे करायचं, अशा हलवायच्या थोड्याशा. तुम्ही एका जागी जर ठेवले ना तर मग खालच्या खालच्या असे लालसर होतात बघा. अशा हलवायच्या. बघा अशा हलवून हलवून चांगल्या भाजायच्या. जास्त अशा व्हाईट बी कलर ठेवायच्या नाही, त्याचा गोल्डन कलर आला पाहिजे बघा. अशा 1 नंबर शंकरपाळ्या होतात ह्या. तेलात टाकल्या का नाही की असं थोडंसं आपलं तेल सारायचं त्याच्यावर. आता ह्या झालेल्या आहेत बघा. आणि तेल चांगलं गरम झालं का नाही की मिडियमवर ठेवायचं, बारीक पण करायचं नाही, फुल गॅसला थोडासा बारीक असं करायचं. बघा किती छान झालेल्या आहेत त्या आणि टमटमीत फुगल्यात बघा. आपण जे केल्या होत्या ना त्याच्यात डबल झालेल्या आहेत बघा, फुगलेल्या आहेत बघा. आणि चवीला 1 नंबर लागतात बघा ह्या. कारण फास्ट गॅसवर केलं ना तर लगेच लाल होतात
मग त्याचा काय उपयोग नाही बघा. एकदम लाल भडक अशा आतनं भाजणार नाहीत, फक्त वरनं भाजणार त्या. तर बघा किती मस्त अशा झालेल्या आहेत ते. अशा आता बघा आपल्याला अशा थोड्याशा गरम आहे तर सॉफ्ट लागतात, पण थंड झालं की कडक अशा खुसखुशीत होतात आतून खायला. तर अशा पद्धतीनं मी बनवून घेते. जर तुम्हाला ही जर व्हिडिओ आवडली असेल तर प्लीज लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.